श्रेया स्पेशल मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। ही संक्रांत तुम्हाला सुखी आणि समृद्धीची जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना। तर आज मी तुमच्यासोबत माझा मकर संक्रांतीचा आजचा दिवस तुमच्यासोबत मी शेअर करते। तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राइब करा माझ्या चॅनलला। लाईक शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तर सर्वात आधी इथं मी माझी पूजा दाखवते। आपण दररोज पूजा करतोच, पण सणासुदीच्या दिवशी पूजा केल्यानंतर घरात खूप प्रसन्न वाटतं। बाकी टायमांना पण वाटतं, पण सणासुदीच्या दिवशी तर खूपच छान वाटतं। आणि मंदिराच्या खालच्या साईडला मी सुगडे पूजन केलेले आणि सुगडे कशा प्रकारे मी पूजा केलेली ते मी गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले, तर तो ब्लॉग नक्की बघा। आणि नंतर मी माझी रांगोळी दाखवली आहे, म्हणजे संक्रांत दिवशी काढलेली। तर मी ते नथ काढलेली आहे छान। मला रांगोळी काढायला पण खूप आवडतं। तर रांगोळी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा। आणि मी हळदी कुंकू पण संक्रांतीच्या दिवशीच ठेवलेलं। तर इथे मी हळदी कुंकासाठी अशा प्रकारे तयार झालेले। तर हे संक्रांतीसाठी मी छोटंसं डेकोरेशन केलेलं घरात। छान वाटतं असं डेकोरेशन सणासुदीला केल्यानंतर। बांगडी, ब्लाऊज आणि फुलांपासून। आणि वाण म्हणून देण्यासाठी मी हे करंडे आणलेत, म्हणजे प्लेट आहे हळदी कुंकासाठी करंडे आहेत त्याच्यामध्ये। तर मी काय जास्त बायकांना देणार नाही, 5च बायकांना देणार आहे, कारण यावर आता परत अजून लॉकडाऊन लागलं मुंबईला म्हणून। तर ही क्लिप आहे हळदी कुंकाची। ही आहे माझ्या जावेची मुलगी। तर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी हिचं बोरनान होतं। तर ह्या बोरनांचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलाय, तर नक्की बघा हा पूर्ण व्हिडिओ। तर इथं आम्ही ऑप्शन करून घेतो पहिल्यांदा तिचं। तर आमची सई कशी दिसते ते नक्की सांगा कमेंट करून। मस्त मस्त हलव्याचे दागिने वगैरे घातलेत तिने। पाच बायकांनी ऑप्शन करायचं असतं सुवासिनींनी, तर इथं आम्ही तिचं ऑप्शन करून घेतो। आणि यानंतरचा व्हिडिओ म्हणजे मी उद्या टाकेन, बघायला विसरू नका। तो पण व्हिडिओ खूप खास आहे। आणि इथे अन्वी ऑप्शन करते आणि परी फिरते इकडून तिकडे। लहान मुलांचे असे प्रोग्राम करायला खूप मजा येते। आणि आमची सई एका जागी बसतच नव्हती, सारखं उठत होती। आता परत परीला पण ऑप्शन करायचंय, परी पण ऑप्शन करते। माझी परी कशी दिसते ते नक्की सांगा कमेंट करून। मग ऑप्शन झाल्यानंतर आंघोळ घालायची असते। तर आता आंघोळ घालणं चालू आहे सईला। मस्त मजा येते सईला, कशी करते बघा। मुलांची गडबड चालू आहे चॉकलेट वगैरे वेचण्यासाठी। परीला काय भेटतच नाही म्हणून तशी करते। तर बघा सई कशी दिसते ते नक्की सांगा। तर इथे मी फोटो शेअर करते। आणि माझा मकर संक्रांतीचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा। लाईक शेअर अँड सबस्क्राइब करायला विसरू नका। आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका। तर चला व्हिडिओचा एंड करते मी आता। बाय।
बाय कर.